लोकप्रश्न न्यूज 24 जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ। परतवाडा बैतूल मुख्य मार्गावर असलेल्या सिव्हिल लाईन परिसरात एक दिवंगत वकिलाच्या घरी केलेल्या धाडसी घरफोडीत चोरट्यांनी रोख रकमेसह 1,00,000 रुपयांचे दागिने लंपास केले। काल मध्यरात्री विजेच्या कडकडाटांसह पाऊस सुरू असताना चोरट्यांनी हे कृत्य केले। सिव्हिल लाईन्स परिसरात मनीषा प्रशांत जोशी यांचे मुख्य रस्त्यावर घर असून त्यांच्या पतीचे काही दिवसांपूर्वी निधन झाले। पत्नी श्रीमंती मनीषा व काही भाडेकरू तेथे राहतात। आज सकाळी भाड्याने राहत असलेले पंकज साबू यांना मुख्य दरवाजाने चॅनल गेटचे कुलूप व काही दारांची कुलपे तुटलेली आढळून आली। त्यांनी लगेच परतवाडा पोलीस स्टेशन व आपल्या माहेरी कांडली येथे गेलेल्या श्रीमती मनीषा जोशी यांना याबाबत माहिती दिली। ठाणेदार संतोष टाले यांच्या मार्गदर्शनात डीबी स्कॉड युनिट फिंगरप्रिंट एक्सपर्ट घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना मुख्य दरवाजाचे कुलूप तसेच अन्य दोन दारांची कुलपे तुटलेली आढळून आली। दिवंगत वकील प्रशांत जोशी यांचे कार्यालय तोडण्यात आले होते। बेडरूममधील अलमारी तोडून त्यातील 15,000 रुपये रोख व सोन्यांचे दागिने असा एकूण 1,00,000 रुपयांचा माल चोरट्यांनी नेल्याचे आढळून आले। मनीषा जोशी यांच्या फिर्यादीवरून परतवाडा पोलिसांनी घरफोडीचा गुन्हा दाखल केला। काल दुपारी श्रीमती मनीषा जोशी ह्या आपल्या माहेरी काढली येथे निघून गेल्या होत्या। तसेच दसऱ्याचा दिवस असूनही परिसरातील विद्युत बंद असल्यामुळे व विजेचा कडकड जोरदार पाऊस असल्याचा फायदा चोरट्यांना झाल्याचं दिसून येत आहे। पोलिसांनी CCTV फुटेज व फिंगरप्रिंट घेतले असून त्यावरून या चोरांचा सुगावा लागण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय। प्रतिनिधी सुनील रोडे, परतवाडा। राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत। पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24।